गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आता आपण पाहणार आहोत WRDला जे क्वेश्चन्स विचारलेले होते त्याच्याशी आपण या ठिकाणी त्याच्या संदर्भातले क्वेश्चन या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. त्याच पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला TCS नी जे WRDला विचारले त्या टाईपचेच क्वेश्चन तुम्हाला PCMC असेल, तुमचे PMC असेल एक्झामिनेशनला विचारले जातील. तर जे 6/8/2022 ला जे क्वेश्चन पेपर झालेला होता, टायमिंग आहे त्याचा 9 ते 10 10:30 पेपर होता. तर त्या पेपरचे क्वेश्चन आपण या ठिकाणी सोल्युशन सहित आपण या ठिकाणी डिटेल एक्सप्लेनेशन करणार आहोत. तरी तुम्ही एकदम शांत पद्धतीने ऐकायचं क्वेश्चन्स काय होतं आणि क्वेश्चनचे आन्सर काय असायला हवं आणि त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन काय आहे हे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत 50 क्वेश्चन नंबर पासून या पेपरचा क्वेश्चन नंबर 41 पासून. तर WRDला 60 क्वेश्चन विचारले होते टेक्निकल, त्या सगळ्या क्वेश्चनचं आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. तर तुरंतच आपण स्टार्ट करूयात. क्वेश्चन नंबर 50 पासून स्टार्ट करूया. क्वेश्चन नंबर 50 जो आहे या ठिकाणी विचारलेला आहे, द बेअरिंग कॅपॅसिटी विच इज इक्वल टू द प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर इज कॉल्ड एज. बेअरिंग कॅपॅसिटी काय म्हणतं? बेअरिंग कॅपॅसिटी विच इज इक्वल टू ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर इज कॉल्ड एज. तर त्याला काय म्हणणार? त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत: ग्रॉस सेफ बेअरिंग कॅपॅसिटी, नेट अलाउबल बेअरिंग कॅपॅसिटी, नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी, नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी. क्वेश्चन विचारताना किती छान विचारलं पहा. द बेअरिंग कॅपॅसिटी इज इक्वल टू द ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर इज कॉल्ड एज. याच्यापूर्वी आपल्याला याच्या प्रॉपरली डेफिनेशन्स माहिती पाहिजे. नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते, नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी काय असते, ग्रॉस सेफ बेअरिंग कॅपॅसिटी काय असते. तर बघूया आपण या डेफिनेशन सुरुवातीला बघूया, मग नंतर आपण या ठिकाणी आपण डिस्कशन करूया की काय हो एक्झामिनेशनमध्ये काय विचारलेलं आहे. तर क्वेश्चन नंबर 50 पहा. या ठिकाणी क्वेश्चन नंबर 50चं एक्सप्लेनेशन काय असणार आहे? तर अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते? अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी, अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी, नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी. आता अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय, नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय आणि नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी काय, याच्याबद्दल आपण या ठिकाणी डिस्कस करूया. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते बघा, ते एकदम सोपी डेफिनेशन आहे. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी इज द ग्रॉस प्रेशर आहे म्हणते. काय म्हणते? ग्रॉस प्रेशर आहे म्हणते. काय? ग्रॉस प्रेशर. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते तुमचं? एकदम ग्रॉस प्रेशर आहे. काय आहे? अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी इज काय? ग्रॉस प्रेशर. कुठं असतं होते? ॲट द बेस ऑफ द फाउंडेशन. कुठं? ॲट द बेस ऑफ द फाउंडेशन. ॲट द बेस ऑफ द फाउंडेशन ॲट विच सॉइल फेल्स इन शिअर. ज्या ठिकाणी सॉइल फेल व्हायला चालू होते, शिअरमध्ये फेल व्हायला चालू, त्याला काय म्हणायचं? अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी एकदम सोपी डेफिनेशन आहे बघा. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी इज द ग्रॉस प्रेशर ॲट द बेस द फाउंडेशन ॲट विच सॉइल फेल्स इन शिअर. नेक्स्ट काय? नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी. हा अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी म्हणजे अल्टिमेट म्हणजे हे मॅक्झिमम प्रेशर तुम्हाला लागलेलं आहे. अल्टिमेट आहे. कुठली पण गोष्ट आपण म्हणतो अल्टिमेट बेअरिंग, त्याला म्हणजे पर्यायच नाही. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी इज काय? ग्रॉस प्रेशर आहे. काय? तर ती काय? ग्रॉस प्रेशर आहे. ओके. ग्रॉस प्रेशर ॲट द बेस ऑफ द फाउंडेशन ॲट विच द सॉइल फेल्स इन शिअर. आता नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असतं बघा. इट इज अ नेट इन्क्रीज इन प्रेशर. हे पण एक प्रेशरच आहे. नेट लावले फक्त. नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय? इट इज ऑल्सो इट इज द नेट इन्क्रीज इन प्रेशर ऑल द बेस फाउंडेशन at the base of the foundation that causes shear failure of the soil. It is equal to gross pressure minus overburden pressure. क्वेश्चन हाच विचारलेला आहे. इट इज इक्वल टू द काय? ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर. म्हणजे काय? नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी म्हणतात. ओके. अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय? ग्रॉस प्रेशर आहे. ग्रॉस प्रेशर ॲट द बेस ऑफ फाउंडेशन ॲट विच सॉइल फेल्स इन शिअर. आणि नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते? इट इज द नेट इन्क्रीज इन प्रेशर ॲट द बेस ऑफ फाउंडेशन that causes shear failure of the soil. It is equal to the gross pressure minus overburden pressure. हे पण पाहिलं. नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी काय असतं बघा. काय? इट इज अ नेट सॉइल प्रेशर आहे. नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी. नेट सेफ जर हा शब्द आला असेल सॉइलची रिलेटेड आहे. नेट सेफ इट इज अ नेट सॉइल प्रेशर which can be safely applied to the soil considering only shear failure.
considering only shear failure, it obtained by dividing the net ultimate bearing capacity by a suitable factor of safety. ओके, कळालं का? अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी, नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी, नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी. बघा, अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय आहे? तुमचं ग्रॉस प्रेशर आहे. इट इज अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी इज काय? ग्रॉस प्रेशर. कुठे लागतं होते बेस? ॲट द बेस ऑफ फाउंडेशन. आणि ज्या वेळेस सॉइल तुमची काय होते? फेल व्हायला लागते शिअरमध्ये. नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते? हे पण एक प्रेशरच आहे. इट इज अ नेट इन्क्रीज इन प्रेशर ॲट द बेस ऑफ फाउंडेशन दॅट कॉजेस शिअर फेल्युअर ऑफ द सॉइल. आणि कशाच्या बरोबर असतं? इट इज इक्वल टू द ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर. काय असतं ते? इट इज इक्वल टू द ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर. बघूया क्वेश्चन काय विचारलं, बघूया आपण या ठिकाणी. क्वेश्चन या ठिकाणी विचारलं बघा, द बेअरिंग कॅपॅसिटी विच इज इक्वल टू द ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर इज कॉल्ड एज. काय म्हणणार तुम्ही? ग्रॉस सेफ बेअरिंग कॅपॅसिटी असते का नाही? नेट अलाउबल बेअरिंग कॅपॅसिटी असते का नाही? या दोन्ही मध्ये आन्सर. नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी. सेफ म्हणल्यानंतर सॉइल प्रेशर आहे. नेट सेफ बेअरिंग कॅपॅसिटी. नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी सेकंड नंबरची डेफिनेशन आपण पाहिली होती. नेट अल्टिमेट बेअरिंग कॅपॅसिटी काय असते तुमचं? इट इज इक्वल टू ग्रॉस प्रेशर मायनस ओव्हरबर्डन प्रेशर. ओके, दिस इज आन्सर, करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण या ठिकाणी. 51, क्वेश्चन नंबर 51 बघा. कॅव्हिटेशन ऑकर्स इन सेंट्रिफ्युगल पंप. कॅव्हिटेशन ऑकर्स इन सेंट्रिफ्युगल पंप. बघा, कॅव्हिटेशनचं याचं आन्सर जे आहे, बऱ्याच मुलांना या क्वेश्चनचं आन्सर सॉल्व्ह होत नाही, किंवा कॅव्हिटेशनवरती क्वेश्चन जर आला 100 पैकी 90 मुलांचं आन्सर या ठिकाणी चुकतं. तर एकदम कन्सेप्ट समजून घ्या की कॅव्हिटेशन काय. कॅव्हिटेशन ऑकर्स इन सेंट्रिफ्युगल पंप. ऑप्शन दिले त्यांनी. The pressure at the inlet of the pump is equal to the atmospheric pressure. Question number 2, it operates above the minimum net positive section head. Option 3 दिला, it operates below the minimum net positive section head. The pressure at the inlet of the pump is above the atmospheric pressure. Okay, ऑप्शन दिले, बघूया. पहिल्यांदा आपण या ठिकाणी समजून घेऊया कॅव्हिटेशन म्हणजे काय असतं. कॅव्हिटेशन म्हणजे काय? तर कॅव्हिटेशन म्हणजे काय असतं बाबा? कॅव्हिटेशन जे आहे या ठिकाणी बेसिक कळायला पाहिजे आपल्याला. कॅव्हिटेशन काय? तर कॅव्हिटेशन इज द फिनॉमिना ऑफ फॉर्मेशन ऑफ वेपर बबल. काय नसतं, सोपं आहे एकदम. काय ते कॅव्हिटेशन इज अ फिनॉमिना ऑफ फॉर्मेशन ऑफ बबल फॉर्मेशन होणं म्हणजेच त्याला काय म्हणायचं? कॅव्हिटेशन म्हणायचं. कॅव्हिटेशन इज द फिनॉमिना ऑफ फॉर्मेशन ऑफ वेपर बबल ऑफ द फ्लोइंग लिक्विड इन अ रिजन वेअर द प्रेशर ऑफ द लिक्विड फॉल्स बिलो द वेपर प्रेशर. काय? प्रेशर ऑफ द लिक्विड फॉल्स बिलो द वेपर प्रेशर. काय म्हणते बघा, कॅव्हिटेशन काय? इट इज अ फिनॉमिना ऑफ फॉर्मेशन ऑफ वेपर बबल of flowing liquid in a region where the pressure of the liquid falls below the vapor pressure of the fluid and sudden collapsing of these bubbles in the region of the higher pressure. कुठं? in the region of the higher pressure. Sudden काय होतं? collapsing of these bubbles in the region of the higher pressure. आता बघा, याची डेफिनेशन सांगितलं आहे त्या पद्धतीने. कॅव्हिटेशन इज द फिनॉमिना ऑफ फॉर्मेशन ऑफ वेपर बबल्स ऑफ फ्लोइंग लिक्विड. फ्लोइंग लिक्विड म्हणजे काय? पाईपमध्ये लिक्विड फ्लो होते आणि त्या ठिकाणी एकदमच बबल फॉर्मेशन होतात. बबल फॉर्मेशन कुठल्या कंडिशनमध्ये होतात? ज्या ठिकाणी प्रेशर डिफरन्स क्रिएट होतो. प्रेशर डिफरन्स ज्या ठिकाणी होतो, प्रेशर ॲट द लिक्विड फॉल्स बिलो द वेपर प्रेशर. एकदमच प्रेशर फॉल झालं बिलो द वेपर प्रेशर, त्या ठिकाणी कॅव्हिटेशन तयार व्हायला चालू होतं. आणि द फ्लुइड अँड सडन कोलॅप्सिंग ऑफ दीज बबल्स इन द रिजन ऑफ हायर प्रेशर. ज्या ठिकाणी हायर प्रेशर त्या ठिकाणी तुमचे एक बबल्स कोलॅप्स व्हायला चालू होतात. ओके, आता बघा, इन सेंट्रिफ्युगल पंप्स द कॅव्हिटेशन मे occurs at the inlet of the impeller of the pump or at the suction side of the pumps where the pressure is considerably reduced. In centrifugal pumps, the cavitation may occurs at the inlet of the impeller of the pump or at the suction side of the pumps where the pressure is considerably reduced. Centrifugal pump मध्ये काय होतं? cavitation may occurs at the inlet of the impeller. जो तुमचा इनलेट असतो इम्पेलरचा त्या ठिकाणी कॅव्हिटेशन ऑकर होतं ऑफ द पंप. और अजून कुठे होतं? at the suction side of the pumps where the pressure is considerably reduced. सक्शन साइड मध्ये प्रेशर काय होतं? त्याचं एकदम कमी होतं, त्या ठिकाणी बबल फॉर्मेशन चालू होतं. हेन्स द प्रेशर, आता काय म्हणते? हेन्स द प्रेशर at the suction side of the pump drops below the vapor pressure of the liquid, then the cavitation may occur. तर काय होतं? त्यावेळेला कॅव्हिटेशन ऑकर व्हायला चालू होतं. In order to determine the whether cavitation will occurs in any portion of the suction side of the pump, the critical values दिलेले आहेत. थॉमस कॅव्हिटेशन फॅक्टर आहे तुमचा. थॉमस कॅव्हिटेशन फॅक्टर दिलेले इज इक्वल टू काय असणार आहे तुमचं? एच ॲटमॉस्फेरिक म्हणजे तुमचं म्हणजे काय? हेड
ॲटमॉस्फेरिक मायनस वेपर हेड वेपर प्रेशर हेड इन मीटर ऑफ वॉटर फॉर्मेशनमध्ये, त्याचे मायनस HS सक्शन प्रेशर हेड इन द वॉटर, अँड HLS काय असतं, हेड लॉस ड्यू टू द फ्रिक्शन इन द सक्शन पार्ट. तर ते काय असतं बघा, इफ द व्हॅल्यू ऑफ सिग्मा किंवा थॉमस कॅव्हिटेशन फॅक्टर इज ग्रेटर दॅन सिग्मा सी क्रिटिकल कॅव्हिटेशन फॅक्टर, द कॅव्हिटेशन विल नॉट ऑकर्स दॅन दॅट पंप्स, त्या पंपमध्ये कॅव्हिटेशन ऑकर्स होत नाही. ओके, हे कळालं असेल एकंदरीत. आपण बघूया आता क्वेश्चनचा आन्सर काय. कॅव्हिटेशन ऑकर्स इन द सेंट्रिफ्युगल पंप, क्वेश्चन दिलेलं आहे. द प्रेशर ॲट द इनलेट ऑफ द पंप इज इक्वल टू द ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, हे असतं का, नाही, हे आन्सर कधीच येऊ शकणार नाही. इट ऑपरेट्स अबाउट द मिनिमम नेट पॉझिटिव्ह सक्शन हेड, असं पण कंपल्सरी नाही आहे. आणि इट ऑपरेट बिलो द मिनिमम नेट पॉझिटिव्ह सक्शन हेड, बिलो द नेट, त्या ठिकाणी प्रेशर तुम्ही कमी असतं. आत्ताच एक्सप्लेन केलं नाही की प्रेशर ज्या ठिकाणी कमी असतं, बिलो द नेट. ओके, कॅव्हिटेशन may occurs in the inlet of the tubular at the pump or at the suction side of the pumps where the pressure is considerably reduced. ओके, कमी असतात प्रेशर त्या ठिकाणी. तर काय, इट ऑपरेट बिलो द मिनिमम नेट पॉझिटिव्ह सेक्शन्स ऑफ द हेड, and the pressure at the inlet of the pump is above the atmospheric pressure is wrong. Okay, next question बघूया आपण या ठिकाणी. आता क्वेश्चन नंबर 52 बघा. To assess the reaction time of the driver, PIV theory is used. What does I indicate in this theory? बघा, ट्रान्सपोर्टेशनचा क्वेश्चन विचारलेला, हायवेचा क्वेश्चन विचारलेला आहे. या ठिकाणी बघा, एकदम PIV theory आपल्याला माहिती आहे किंवा PE म्हणजे काय, I म्हणजे काय, E म्हणजे काय, V म्हणजे काय आहे ॲक्च्युली त्याचं एक्सप्लेनेशन आहे. तर याचं आता डिटेलमध्ये पाहूया. PIVचं लॉंग फॉर्म आपण या ठिकाणी पाहूया काय असतं, मग नंतर त्या ठिकाणी आन्सर देऊया. आता बघा, PIV थिअरी जी असते, एक्सप्लेन PIV काय असते. PIV इज यूज्ड टू इंटरप्रेट द रिॲक्शन टाइम ऑफ ड्रायव्हर फॉर कॅल्क्युलेटिंग साईड डिस्टन्स इन हायवे जिओमेट्रिक डिझाईन. PIV काय असते, theory आहे ती, इज यूज्ड टू इंटरप्रेट द रिॲक्शन टाइम ऑफ ड्रायव्हर फॉर कॅल्क्युलेटिंग साईड डिस्टन्सेस इन हायवे जिओमेट्रिक डिझाईन. इन हायवे डिझाईन, ज्यावेळेस हायवे जिओमेट्रिक डिझाईन करतो त्यावेळेस म्हणजे ड्रायव्हरला गाडी चालवण्यासाठी काय लागतं. PIV theory used in interpret the reaction time of driver for calculating side distance कॅल्क्युलेट करण्यासाठी याची गरज पडते. PIV काय होतं बघा, PIV stands for P for precipitation, I for intellection, E for emotion and V for violation. Okay, PIV, perception, intellection, emotion and violation respectively. आता precipitation काय असतं, time to send sensation from the eye to brain. इतना time to send sensation from eye to brain. एक सेन्सेशन तुमचा आय पासून ब्रेन पर्यंत जायला त्याला काय म्हणतात, परसेप्शन. इंटेलेक्शन काय असतं, टाइम टू रिअरेंज डिफरंट थॉट्स, अनालाइज द सिच्युएशन बाय ब्रेन. टाइम टू रिअरेंज डिफरंट थॉट्स, डोक्यामध्ये वेगवेगळे थॉट्स जे चालू असतात की का इकडून चालू का तिकडून चालू, काय करू, राईट साईडला येऊ लेफ्ट साईडला घेऊ, त्याला काय म्हणते इंटेलेक्शन. टाइम टू रिअरेंज डिफरंट थॉट्स, अनालिसिस द सिच्युएशन बाय ब्रेन. इंटरॅक्शन काय असतं, टाइम टू रिअरेंज डिफरंट थॉट्स. इमोशन काय असतं, टाइम एलॅप्स इन इमोशनल सेन्सेशन्स. ओके, व्हायलेशन काय असतं, टाइम टू फॉर फायनल डिसिजन. व्हायलेशन काय असतं, टाइम फॉर फायनल डिसिजन. याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकता येणार एक्झामिनेशनमध्ये, तर त्यामुळं एकदम डिटेलमध्ये माहिती आम्हाला असायला हवी. बघा आता काय असेस द इंटरॅक्शन. आता काय म्हणलं क्वेश्चन, टू असेस आता काय म्हणते, टू असेस द रिॲक्शन टाइम ऑफ द ड्रायव्हर PIV theory is used. What does I indicate in the theory? इंटेलिजन्स नाही, इंटेलेक्शन, येस. ओके, दिस इज आन्सर. नेक्स्ट बघूया. आता बघा नेक्स्ट क्वेश्चन पाहूया काय म्हणते. क्वेश्चन नंबर 50, स्पेसिंग ऑफ लॉन्जिट्युडिनल बार्स मेजर्ड अलॉंग द पेरिफेरी ऑफ द कॉलम्स shall not exceed. Spacing of the longitudinal bars measured along the periphery of the columns shall not exceed. बघा ऑप्शन 200, 400, 300 दिले. डिटेल आपल्याला माहिती हवी की काय एक्सप्लेनेशन काय. आता बघूया, द स्पेसिंग ऑफ लॉन्जिट्युडिनल बार्स मेजर्ड अलॉंग द पेरिफेरी ऑफ द कॉलम शॅल नॉट एक्सीड. तर बघूया काय असतं ते. ॲक्च्युली IS कोडनुसार काय दिलं बघा, ॲज पर आता क्वेश्चनचा आन्सर देण्यापूर्वी आपण थोडंसं डिटेलिंग पाहूया, मग आन्सर देऊया. ॲज पर IS 456/2000 क्लॉजेस दिलेले त्यांनी. लॉन्जिट्युडिनल एन्फोर्समेंट इन अ कॉलम, लॉन्जिट्युडिनल एन्फोर्समेंट कॉलम बघा काय काय दिलेले. स्पेसिंग
The spacing of longitudinal bars measured along the periphery of the column shall not exceed 300 mm. काय म्हणते IS 456-2000 longitudinal reinforcement in a column spacing. The spacing of longitudinal bars measured along the periphery of the column shall not exceed 300 mm. The percentage of steel cast, the cross-sectional area of longitudinal reinforcement shall be not less than 0.8% nor more than 6% of the gross cross-sectional area of the column. The minimum diameter of longitudinal reinforcement bars, the main longitudinal reinforcement bars used in the column shall not be less than 12 mm in diameter. Okay, काय कळालं मला बघा IS as per IS 456-2000 नुसार काय longitudinal reinforcement in a column, longitudinal reinforcement जे आपण प्रोव्हाइड करतो त्याच्यामध्ये स्पेसिंग काय प्रोव्हाइड करतो, स्पेसिंग ऑफ लॉन्जिट्युडिनल बार्स मेजर अलॉंग द पेरिफेरी ऑफ द कॉलम शाल नॉट एक्सीड 300 पेक्षा जास्त नसायला पाहिजे. लॉन्जिट्युडिनल मध्ये काय असतं 300 लॉन्जिट्युडिनल जो कॉलम असतो त्या ठिकाणी स्पेसिंग जी प्रोव्हाइड करतो नॉट एक्सीड 300 mm पेक्षा जास्त नसायला पाहिजे. पर्सेंटेज ऑफ स्टील काय द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ लॉन्जिट्युडिनल रिइन्फोर्समेंट शाल नॉट लेस दॅन 0.8%. हे इम्पॉर्टंट आहे, एक्झामिनरला बरेच वेळा विचारलेलं आहे. and not more than 6% of gross cross sectional area of the column. The minimum diameter of longitudinal, the diameter किती असायला पाहिजे, the reinforcement bars, the main longitudinal reinforcement bars used in the column shall not be less than 12 mm. तीन गोष्टीचं या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की स्पेसिंग लॉन्जिट्युडिनल बार जेव्हा प्रोव्हाइड करतो, लॉन्जिट्युडिनल रेइन्फोर्समेंट जेव्हा कॉलम मध्ये प्रोव्हाइड करतो त्या ठिकाणी स्पेसिंग किती असायला पाहिजे, तर स्पेसिंग असते शाल नॉट बी एक्सीड 300 mm पेक्षा जास्त असायला पाहिजे. पर्सेंटेज ऑफ स्टील किती असायला पाहिजे, पर्सेंटेज ऑफ स्टील नॉट लेस दॅन 0.8% और नॉट मोर दॅन 6% ग्रॉस क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द कॉलम आणि मिनिमम डायमीटर ऑफ द लॉन्जिट्युडिनल बार किती असते 12 mm पेक्षा कमी असायला पाहिजे, कमी नसायला पाहिजे, 12 mm पेक्षा जास्त असायला पाहिजे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. क्वेश्चन नंबर 54. क्वेश्चन नंबर 54 काय म्हणतो बघा, अ टेम्पररी लिंक लाइन नोन एज the dash is laid by the side of proposed railway track for taking track materials to the site. हा रेल्वेवरचा क्वेश्चन विचारला आहे त्यांनी. अ टेम्पररी लाइन नोन एज dash is laid by the side of the proposed railway track for taking track material to the site. बघा अगोदर आपल्याला बालास्ट लाइन, ट्रॅम लाइन काय असते, परमनंट वेज काय असते हे आपल्याला माहिती हवं आहे. तर बघा काय एक्सप्लेनेशन आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघायचं एक्सप्लेनेशन. ट्रॅक लाइन काय असते, ट्रॅम लाइन मेथड काय असते बघा. बघा इन दिस मेथड ही रेल्वेशी रिलेटेड क्वेश्चन आहे. इन दिस मेथड अ टेम्पररी लाइन known as a tram line is laid by the side of the proposed track for transporting tracks material to the site. This method can be useful in flat terrains where a laying of the terrain line on the natural ground may be comparatively easier. This method is however seldom used in the actual practice. काय म्हणते ट्रॅम लाइन काय असते. इन दिस मेथड द टेम्पररी लाइन नोन एज अ ट्रॅम लाइन इज लेड बाय द साइड ऑफ द प्रपोज्ड ट्रैक फॉर ट्रांसपोर्टिंग ट्रैक मटेरियल टू द साइट. This method can be useful in flat terrain where laying of the tram line on the natural ground may be comparatively easier. This method is however seldom used in actual practice. आता बघा, the modification of this above method called as side method is also practiced where the track and bridge materials such as steel girders and RCC slabs is carried to the site in truck on a service road that runs parallel to the track. These materials are then unloaded near the work site. This method is used only in case where the terrain is comparatively flat. ज्या ठिकाणी टेरेन तुमचा comparatively flat असतो आणि ज्या ठिकाणी practices where track and bridges materials such as steel girders and RCC slabs is carried out, त्या ठिकाणी तुम्ही ट्रॅम लाइन वापरू शकता. तर क्वेश्चन काय दिले बघा, the temporary line known as tram line is laid by side of proposed railway track for taking track material to the site. Okay, this is the answer. The next question बघूया आपण या ठिकाणी. Question number 55. Find the steepest gradient on a 2-degree curve for BG line with broad gauge line with a ruling gradient of 1/200. प्रॉब्लेम विचारला या ठिकाणी. कसं प्रॉब्लेम सॉल्व करायचा. फाइंड द स्टीपेस्ट ग्रेडियंट दिले 2-degree curve for broad gauge and line with ruling gradient किती दिले तुम्हाला 1/200. तर 1/200 या ठिकाणी दिलेलं आहे. तर काय असणार आहे, तर काय काय दिलं या ठिकाणी एक्सप्लेनेशन पाहूया. क्वेश्चन नंबर 55. क्वेश्चन नंबर 55 चं काय एक्सप्लेनेशन या ठिकाणी पाहू आपण. क्वेश्चन नंबर 50 बघूया काय 55. ग्रेट कंपन्सेशन फॉर, आता बघा याच्यामध्ये काय असं माहिती असायला पाहिजे. ग्रेट कंपन्सेशन फॉर ब्रॉड गेज साठी 0.04 per degree of curve
आणि मीटर गेजसाठी 0.03% पर डिग्री ऑफ कर्व आणि फॉर नॅरो गेजसाठी 0.02 पर डिग्री ऑफ कर्व. हे माहिती पाहिजे तुम्हाला. ग्रेड कॉम्पन्सेशन रोडमध्ये किती असतं, बीचे ब्रॉड गेज असेल, मीटर गेज असेल, नॅरो गेज असेल, त्या ठिकाणी किती असायला पाहिजे डगर. 0.04 पर डिग्री कर्व ब्रॉड गेजसाठी, मीटर गेजसाठी 0.03 पर डिग्री कर्व आणि नॅरो गेज 0.02 पर डिग्री कर्व असतो. तर मग ब्रॉड गेज विचारलेला 0.04 इंटू 2 0.082 आणि ते काय असतं 1/2 इंटू 100 मायनस 0.08. ओके, मग 1/2 इंटू मायनस 0.08 0.5% मायनस 0.08%, तर काय येणार आहे 0.42 इज द करेक्ट आन्सर. ओके, काय विचारले त्यांनी त्या ठिकाणी? हे दिले तुम्हाला, काय दिले? स्लोप दिला आहे त्या ठिकाणी. स्लोप 1/200 दिलेला आहे आणि फाइंड द ग्रेडियंट 2 डिग्री दिलेलं तुम्हाला 1/200 इंटू 100 मायनस 0.02 आणि 0.5% मायनस 0.008. याच्यानुसार तुम्ही आन्सर काढू शकता. थँक्यू फॉर लिसनिंग. दिस 5 क्वेश्चन्स हायली इम्पॉर्टंट. नेक्स्ट 5 क्वेश्चन I will in the next episode of this video series. Thank you for listening.